नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी हिरामन उदार तुम्हा सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण FYBSc क्रेडिट पॅटर्न 2019 सेमेस्टर 2 CS 202 ॲनालिटिकल केमिस्ट्रीचं जे पहिलं चॅप्टर आहे इंट्रोडक्शन टू ॲनालिटिकल केमिस्ट्री याच्यावरचे असलेले 15 महत्त्वाचे MCQ सॉल्व करणार आहोत. हा व्हिडिओ येणाऱ्या ऑनलाईन एक्झामसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण याच्यातले बरेचसे MCQ ऑनलाईन एक्झाममध्ये जसेच्या तसे विचारले जाऊ शकतात. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्णपणे बघा, जेणेकरून या व्हिडिओचा तुम्हाला ऑनलाईन एक्झाममध्ये फायदा होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया MCQ सॉल्व करायला. पहिला जो क्वेश्चन आहे तो ॲनालिटिकल केमिस्ट्री इज अ ब्रांच ऑफ केमिस्ट्री दॅट डील विथ द ऑप्शन आहेत सेपरेशन ऑफ द कंपोनंट इन अ सॅम्पल, आयडेंटिफिकेशन ऑफ द कंपोनंट इन अ सॅम्पल, क्वांटिफिकेशन ऑफ द कंपोनंट इन अ सॅम्पल, ऑल ऑफ दी अबो. तर याचा करेक्ट आन्सर आहे ऑल ऑफ दी अबो. डी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे द यूज ऑफ अ प्रोसेस और अ सिरीज ऑफ प्रोसेस टू आयडेंटिफाय अँड क्वांटिफाय द कंपोनंट प्रेझेंट इन अ सॅम्पल नोन ॲज. ऑप्शन आहेत केमिकल ॲनालिसिस, केमिकल मेथड, सॅम्पल ॲनालिसिस, मायक्रो ॲनालिसिस. तर याचं करेक्ट आन्सर आहे केमिकल ॲनालिसिस. ए हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन ॲनालिटिकल मेथड बेस्ड ऑन ॲक्युरन्सी, रिप्रोड्युसिबिलिटी, रिलायबिलिटी, ऑल ऑफ दी अबो. तर याचं करेक्ट आन्सर आहे डी ऑल ऑफ दी अबो हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे हाऊ मेनी स्टेप इन्व्हॉल्व इन केमिकल ॲनालिसिस. 10, 12, 8, 9. तर याचं करेक्ट आन्सर आहे सी 8 स्टेप इन्व्हॉल्व इन केमिकल ॲनालिसिस. नेक्स्ट क्वेश्चन द फर्स्ट स्टेप ऑफ केमिकल ॲनालिसिस इज सिलेक्ट ॲनालिटिकल मेथड, इव्हॅल्युएट डेटा, कॅल्क्युलेशन, डिझॉल्व सॅम्पल इन सॉल्वंट. तर याचं करेक्ट आन्सर आहे द फर्स्ट स्टेप ऑफ केमिकल ॲनालिसिस इज सिलेक्ट ॲनालिटिकल मेथड. ए हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. द लास्ट स्टेप ऑफ केमिकल ॲनालिसिस इज ऑप्शन सिलेक्ट ॲनालिटिकल मेथड, इव्हॅल्युएट डेटा, कॅल्क्युलेशन, डिझॉल्व सॅम्पल इन सॉल्वंट. तर याचं करेक्ट आन्सर आहे इव्हॅल्युएट डेटा, लास्ट स्टेप ऑफ केमिकल ॲनालिसिस. बी हे त्याचं करेक्ट आन्सर. द प्रोसेस ऑफ ऑब्टेनिंग अ ग्रोथ सॅम्पल इज कॉल्ड ॲनालिसिस, सॅम्पलिंग, कलेक्शन, नॉन ऑफ दी अबो. याचं करेक्ट आन्सर आहे सॅम्पलिंग. बी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. द प्रोसिजर यूज फॉर सॅम्पलिंग डिपेंड ऑन द फिजिकल स्टेट ऑफ द सॅम्पल, केमिकल स्टेट ऑफ द सॅम्पल, साईज ऑफ द सॅम्पल, ऑल ऑफ दी अबो. याचं करेक्ट आन्सर आहे फिजिकल स्टेट ऑफ द सॅम्पल. Which point should be considered while choosing the method? The type of analysis, the nature of material, the accuracy required in the sample, the time required for analysis, all of the above. याचा करेक्ट आन्सर आहे ई ऑल ऑफ दी अबो. नेक्स्ट क्वेश्चन आहे nowadays in qualitative analysis the sample quantity range from 0.1 gram to 10 raised to minus 7 ppm, 1 gram to 10 raised to minus 6 ppm, 100 gram to 10 raised to minus 7 ppm, 1 kg to 10 raised to 7 ppm. तर याचा करेक्ट आन्सर आहे ए 0.1 gram to 10 raised to minus 7 ppm. If the sample quantity more than 0.1 gram, the method is known as microanalysis, trace analysis, macroanalysis, semi-microanalysis. याचा करेक्ट आन्सर आहे सी macroanalysis. If the sample quantity is 10 raised to minus 3 to 10 raised to minus 2 gram, then the method is known as microanalysis, trace analysis, macroanalysis, semi-microanalysis. याचा करेक्ट आन्सर आहे microanalysis A. Which of the following is an example of quantitative analysis? Volumetry, titrimetry, gravimetry, all of the above. Correct answer आहे D all of the above. The method based on change in weight or energy change as the function of temperature. Option आहेत TGA, DTA, DAC, all of the above, none of the above. याचा करेक्ट आन्सर आहे all of these.
Which of the following is the first step of the analytical approach to solving problem? Propose solution to problem, identify the problem, design the experimental procedure, conduct experiment and gather problem. तर याचा करेक्ट आन्सर आहे आयडेंटिफाय द प्रॉब्लेम. थँक यू फॉर वॉचिंग.